काय करतोय? अभ्यास मोबाईल पटतय काय तुझी तरा काय? अभ्यास झालो मी संध्याकाळी केलं. संध्याकाळी आता मळ्यात काय गेले मरात गेले सांगतो आता अभ्यास करतोय तो. मळ्यात गेले ना त्याच्या आधी गेले ते निघले नाही. आधी गेले दुपारी गेले काय नाटका करते माका शिकवू नको त्या बरेच गोष्टी बघून झाला ह्या काय या वाचूच झाला फक्त काय काय वाचतलंय त्या पक्क्याचो जेल बघ नित्य मग कामही धंदो करून अभ्यास बघ जा दुसऱ्यांना सांगा नको तू सांगा नको ह्या माका ती सांगा नको तुका माहिती आहे काय करतो त्याची हडेचडे बघू नको कानपट्यात लायतले समजला. दुसऱ्यांना तुका माहिती आहे काय करता तो काय करता होय होय जैव मेलो अभ्यास करतो. मी दुपारी केले अभ्यास केल्याने ह्या केल्याने काही वार उडू नको जिल्हाचे आत्महत्या करून प्रत्येक गोष्टी बरोच चुकता ऐकणार ना अजून जेवण ठेला ता नको टीव्ही बघता टीव्ही चालू अभ्यास जातो नको अभ्यास करतो आणि ह्या खातो पटावर होय सत्यानाश त्या केले आधी लाड करून समाजला माका कोण नको त्या अभ्यास जर करू तो असलं शिस्तीत करायचं नाही गेलं ते खेळा नाही का जोक घालता का म्हणजे मी आधी पहिला सांगतोय मी जाते आता सगळा घेऊन जाते सगळा घेऊन जातो त्या बोधच्या उकलांचं नको